माझं नाव भाग्यश्री. मी औरंगाबादला असते. मी माझं ग्रॅज्युएशन हे बांबू युनिव्हर्सिटीमध्ये कंप्लीट केलं. ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्याच्यानंतर मी जॉब सर्च केला, तर तेव्हा मला वर्षा प्लास्टिकमध्ये जॉबही लागला. तिथे मी पूर्ण 1 वर्ष कंप्लीट केलं आहे आणि तिथे जॉब करत असताना माझं जे वर्क आहे का नेटवर्क सिस्टम साईडवर असायचं. तर ते वर्क करत असताना मला अशी इच्छा झाली की मी IT फील्डमध्ये जॉब करावं. तर ते मी माझ्या एका फ्रेंडला सांगितलं, तर तिने मला असं सजेस्ट केलं की तू इव्हिजन जॉईन कर. इव्हिजन नक्कीच तुला IT फील्ड रिलेटेड जॉब प्रोव्हाइड करेल. तर मी लगेच इव्हिजनबद्दल इन्फॉर्मेशन काढली, त्यांचे व्ह्यूज बघितले. तर त्यांचे व्ह्यूज मला खूप पॉझिटिव्ह वाटले आणि मी लगेच इव्हिजन फुल डे इंटर्नशिप जॉईन केली. आणि तिथे मी खूप असे नॉलेजेबल पॉईंट शिकले, जसं की CCNA, राउटर, स्विच, हब, वर्कग्रुप, डोमेन, सायबर सिक्युरिटी, असे खूप सारे नॉलेजेबल पॉईंट मी तिथे कव्हर केले. क्लास कंप्लीट झाल्याच्यानंतर मला मॉक इंटरव्ह्यू पण प्रोव्हाइड केले त्यांनी. मॉक इंटरव्ह्यूमुळे माझा जे कॉन्फिडन्स आहे तो वाढायला हेल्प भेटली. तिथला जो स्टाफ आहे, तिथले जे टीचर आहे ते खूप सपोर्टेड अँड नॉलेजेबल पर्सन आहे. तर त्यांनीही मला खूप सपोर्ट केला आणि त्यांच्या सपोर्टमुळे मी आज एका कंपनीमध्ये MIBS कंपनीमध्ये चांगल्या पॅकेजनी जॉबही लागला. आणि त्यामुळे मी आज खूप हॅप्पी आहे की माझं ड्रीम कंप्लीट झालं की मी आज IT फील्डमध्ये जॉब करते आहे. आणि याचं सर्व श्रेय आहे ते मी इव्हिजनला देते आणि इव्हिजनच्या टीम्सला देते. थँक्यू सो मच इव्हिजन, तुमच्या सपोर्टसाठी, तुमच्या हेल्पसाठी आणि आज जे मी हॅप्पी आहे त्यासाठी. थँक्यू सो मच इव्हिजन.